न्यूज इंडिया 27 नव्या पिढीचं नवं माध्यम. गणेशोत्सव अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलाय. यामुळे गणेश मूर्ती बुक करण्यासाठी नागरिकांची गर्दी वाढते. परंतु वाढती महागाईमुळे ग्राहकांना चांगलाच मनस्ताप सहन करावा लागतोय. ग्राहकांची सोय लक्षात घेता अंबादास खैरे प्रणित आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसार सागर तांबे या युवकाने ना नफा ना तोटा या तत्वावर गणेश मूर्ती विक्री स्टॉल उभारलाय. या स्टॉलला नागरिकांनी देखील चांगलाच प्रतिसाद दिलाय. अगदी 200 रुपयांपासून ते 1000 रुपयांपर्यंत या ठिकाणी तुम्हाला गणेश मूर्ती उपलब्ध होणार आहेत. मागील वर्षी देखील त्यांनी हाच उपक्रम राबवला होता. त्यावेळेस देखील 500 ते 600 मूर्ती त्यांच्या विकल्या गेल्या होत्या. तरी नागरिकांनी या स्टॉलला एकदा अवश्य भेट देऊन गणेश मूर्ती खरेदी करण्याचा आनंद घ्यावा असं आवाहन सागर तांबे यांनी केलंय. पण सर्व नागरिकांसाठी मदत फाउंडेशनतर्फे आयोजित केलेले केंद्र चालू केलेले श्री माननीय श्री अंबादास भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली आपण साधारण सालाप्रमाणे आपल्याला चांगला प्रतिसाद भेटतो आहे. मागच्या वर्षी आपल्या साधारण 500 ते 600 मूर्त्या विकल्या गेल्या. यावर्षी आपल्याला टार्गेट 700 ते 800 मूर्त्यांचं आहे. आपण सर्वसाधारण जनतेसाठी कमीत कमी दरात मूर्ती आयोजन करून देतो. न्यूज इंडिया 27 साठी गणेश देवाडेसह अश्विनी पुरी, नाशिक.